मुख्यमंत्र्यांनी तडजोड केल्याने आपला पाठिंबा राजन तेली यांना दिला अशा प्रकारची व्हॉट्सअॅपवर फिरत असलेली पोस्ट बोगस आहे। अशा पोस्टवर कोणी विश्वास ठेवू नये असे आवाहन पालकमंत्री तथा शिवसेनेचे उमेदवार दीपक केसरकर यांनी आज येथे केलं। दरम्यान याबाबत मी माझ्या प्रतिनिधींना पोलीस तक्रार देण्याच्या सूचना दिल्या असून या प्रकरणी लवकरच संबंधितांचा छडा लावला जाईल असे केसरकर म्हणाले। निवडणुकीला फक्त एक दिवस शिल्लक असताना आज एक मोठी बातमी ही व्हायरल करण्यात येत आहे। त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी शिष्टाई केल्याचं व मला विधान परिषदेचे सदस्य करून मंत्रिपद देण्याची शिष्टाई करून मी माघार घेतल्याचं त्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे। हे अतिशय चुकीचं आहे। हे संपूर्णपणे चुकीचं वृत्त आहे। अशा तऱ्हेचं कोणताही निर्णय मी घेतलेला नाही। युतीचा मी अधिकृत उमेदवार आहे। मी माघार घेतलेली नाही हे या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो। मी कोणालाही पाठिंबा देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण मी स्वतः उमेदवार आहे, 2 वेळा निवडून आलेलो आहे आणि त्याच्यामुळे अशा तऱ्हेचं कोणतंही स्टेटमेंट मी दिलेलं नाही। ही जी व्हायरल पोस्ट आहे ती पूर्णपणे चुकीची आहे। एका विशिष्ट उमेदवाराला मी पाठिंबा जाहीर केला तर त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, हे सुद्धा पूर्णपणे चुकीचं आहे। इलेक्शनच्या तोंडावर अशा तऱ्हेच्या पोस्ट व्हायरल करणे हा गुन्हा आहे। याबाबत मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल करण्याबाबत स्पष्ट सूचना माझ्या कार्यालयाला दिलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे निवडणूक अधिकाऱ्यांकडे सुद्धा याबद्दल मी फोनवर बोललेलो आहे आणि रितसर कंप्लेंट त्यांच्याकडे सुद्धा देण्यात येईल। कोणीही अशा तऱ्हेच्या पोस्टवर विश्वास ठेवू नये। अशा तऱ्हेचं राजकारण खालच्या पातळीवर जाऊन करणं हे संपूर्णपणे चुकीचं आहे आणि अशा प्रवृत्तींचा मी निषेध करतो।